आणि तन्मय स्पोर्ट आपले सर्व खेळाडू घेऊन मैदानाच्या दिशेने यायचं. ह्या सामन्यानंतर काय तो निर्णय लगेच सांगितला जाईल. जर का इथे जर का रुद्र स्पोर्ट्स संघ पराजित झाला तर मात्र नक्कीच एलिमिनेटरच्या दिशेने जय गणेश इलेक्ट्रिकल संघ जाताना दिसेल किंवा ह्या दोन्ही संघांमध्ये खेळणारा संघ विजयी होणारा संघ एलिमिनेटरच्या दिशेने जाताना दिसेल. त्यामुळे जर काही ते रुद्र स्पोर्ट्स संघ विजयी झाला तर मात्र गणित कोलनाचं नाव कृष्णा, स्ट्राईकला अजिंक्य, नॉन स्ट्राईकला ओमकार केदार. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. पहिला शॉर्ट पिचला चेंडू हाताळला गेला. चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. रोशन याच्याकडून 4 धावा नक्कीच वाचवलं गेलं पहिल्या चेंडूवरती. कारण या सामन्याचा देखील गणित विचार केला तर जय भैरी संघ जर का इथं विजयी होताना दिसला तर मात्र नक्कीच सुपर षटकामध्ये सामना जाताना दिसेल. कारण रुद्र स्पोर्ट्स संघ देखील 3 सामने विजयी होताना दिसेल. इथे पुन्हा एकदा सामना करेल अजिंक्य. 4 धावा नक्कीच येताना दिसत आहेत. काही कॉम्बिनेशन दिसलं नाही दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये. या 4 धावेने संघाचे धावसंख्या वाढताना दिसेल 5 धावा. नक्कीच ओमकार शेलार नाराज असणार कारण संघाने एवढी खराब कामगिरी केली गेली. पुन्हा एकदा 4 धावा. आता मात्र नक्कीच जय भैरीला सपोर्ट करताना दिसतील सूरज भुते. समालोचन कक्षामध्ये यायचं लगेच. माईकची धुरा सांभाळायचे सूरज भुते. लगेच यायचं आणि नक्कीच चांगल्या दिशेने जाताना दिसतोय अजिंक्य भुते. चांगले फटके खेळताना दिसला. या चेंडूवरती देखील या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसली 9 धावा. कारण इथे धावा जमा करणं गरजेचं असेल कारण हा सामना जिंकणं गरजेचं आहे जय भैरी संघाला. कारण जर का पराजय झाला तर नक्कीच स्पर्धेच्या बाहेर जाताना दिसेल जय भैरी भुतेवाडी संघ. परंतु हा सामना जिंकणं गरजेचं आहे. ते मात्र पुन्हा एकदा सामना केला जाईल. 4 धावा. या चेंडूवरती देखील चांगले फटके खेळले जात आहेत अजिंक्य भुते याच्याकडून. 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 14 धावा. अजून देखील पहिल्या षटकातील 2 चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या झाली 14 धावा. चला नक्कीच 14 धावांपर्यंत मजल मारले गेले आतापर्यंत. पहिल्या षटकाचा विचार केला तर अजून देखील 2 चेंडू येताना दिसतील. पुन्हा एकदा सामना करेल. पुन्हा एकदा कार्पेटला चेंडू खेळला गेला अजिंक्य याच्याकडून. ही फलंदाजी करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण चेंडूचा विचार केला तर जीपीएल स्पर्धेसाठी आपण चांगल्या दर्जाचे म्हणजे टॅप जाणारे चेंडू वापरले होते. परंतु एमपीएल साठी आपण नक्कीच कमी टॅप होणारे चेंडू वापरले गेलेत. आणि इथे मात्र एक धाव घेतली जाते या चेंडूवरती. पहिल्या षटकाकडे संघाची धावसंख्या होते बिनबाद 19 धावा. अजिंक्य भुते नक्कीच काहीतरी भुतेवाडीतून घेऊन येताना दिसला कारण चेंडू नक्कीच सीमारेषेच्या बाहेर पडताना दिसत होता. कारण सूरज भुते नक्कीच इथे उठवून आले असतील आणि माईकची धुरा सांभाळतील. चालू असलेला सामना आपण इथे मैदानावरती पाहतोय. रुद्र स्पोर्ट आणि त्यांच्या विरुद्ध खेळताना पाहायला मिळतोय जय भैरी भुतेवाडी संघ. बोनसवर असेल सुमित कुळये, गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल ओमकार, एक घातक फलंदाज लेफ्ट हँड. या पंचक्रोशीमध्ये विचार केला तर पहिला चेंडू इथे वाईट म्हणजेच काय +2 होणार. या चेंडूवरती पुन्हा एकदा सुंदर फटका तोरा खाली जाणारा चेंडू बॅटची कडा लागून निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. धाव संख्या 21. जय भैरीला सुद्धा हा सामना इथे जिंकणं खूप महत्वाचं असेल. या स्पर्धेमध्ये जर आपलं स्थान टिकवायचं असेल तर पुन्हा एकदा सुंदर चेंडू. सुमित कुळये चांगला गोलंदाज आहे, मालगुण गावामध्ये बिलॉंग करतो. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका, 1 धाव. बोनस षटक इथे प्रगतीपथावर असताना आतापर्यंत षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. हलक्या गतीचे चेंडू इथे वापरले जात आहेत वारंवार. इथे
ओमकार याला अजून शांत ठेवलंय, परंतु ओमकार हा असा खेळाडू आहे तो किती वेळ या मैदानामध्ये शांत राहतोय, कारण त्याच्याकडे सुद्धा चांगले फटक्याची क्षमता पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सुमित, आता मात्र यशस्वी गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा वाईट चेंडू, एक अतिरिक्त धाव. धावसंख्या 25 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना ओमी, आता मात्र सुंदर फटका स्वतः मध्ये इथे फील्ड करताना पाहायला मिळतोय. चांगली उंची आहे, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. बोनसवर दुसरं षटक चालू आहे. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. 2 षटक संपतायत. 2 षटकानंतर धावसंख्या 25 धावा. आता मात्र तिसरं षटक घेऊन योगेश पाहायला मिळतोय. विचार केला योगेश याचा तर खूप वर्षाचा अनुभव असेल आणि फिरकीचा जादूगार म्हणून या पंचक्रोशीने ज्याला ओळखलं जातं तोच योगेश साळवी. गोलंदाजी मार पुन्हा एकदा 9 चेंडू आणि या 4 धावा. 9 चेंडू आणि 4 धावा. आता मात्र सुंदर फटका मारलाय. अजिंक्य चांगल्या प्रकारे ते फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. जयवैरी संघाचा विचार केला तर आयकॉन म्हणून खेळताना पाहायला मिळतोय. संघ मालक म्हणून जी भूमिका इथे विजय लिगम यांनी पार पडले तोच अजिंक्य. आता मात्र पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात समांतर पाहायला मिळत आहेत. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका. 4 धाव्यांसाठी कार्पेट शॉट खेळला इथे. अजिंक्यने ओळखलंय पहिल्या षटकापासून ज्या प्रकारे फलंदाजी करतोय ना मित्रांनो, खरोखर सुंदर फलंदाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळते. पूर्णपणे बॉल आणि मैदान हे ओळखून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर फटका ओळखलं, बॅकफुटला गेला. तदनंतर मात्र इथे पंच केला 2 धावेसाठी. या 2 धावेने धावसंख्येमध्ये भर पडली गेले. धावसंख्या झाले 37 धावा. आता मात्र सुंदर धावसंख्या पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुंदर फटका. शुभम तिथे सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. पाहिलं तर आपण एक ग्रामपंचायत खेळताना आपण सगळे आपल्या गावासाठी खेळत असतो, परंतु इथे या लीग स्पर्धेमध्ये प्रत्येक जण आपल्या संघासाठी खेळताना पाहायला मिळतोय. प्रत्येक जण आपल्या सुंदर प्रकारे योगदान देताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय अजिंक्य याच्या मार्फत 4 धाव्यांसाठी. 41 धावा प्रगतीवर असताना पुन्हा एकदा सुंदर फटका आणि ते पाहूया पंचांचा निर्णय काय येतो आणि यष्टीचित. सुंदर गोलंदाजी. धावसंख्या 41 होताना पाहायला मिळतोय अजिंक्य जो चांगल्या प्रकारे फलंदाजी करत होता. पहिल्या षटकामध्ये सुद्धा 19 धावा ज्या अजिंक्यने कुठल्या होत्या